गाय आजारी पडली किंवा तिला मस्टर्ड झाला तर सगळं मीच बघतोय. स्वतः आपल्याला ते जमते. होय, काय करता मस्टडी झाली? मस्टर्ड झाल्यानंतर टुपाई सगळ्या घरी असते त्या व्यवस्थित. मलम स्प्रे आणून ठेवायचा, अगोदर औषधून गायला झाल्या लवकर ट्रीटमेंट केल्यानंतर ती लगेच नीट होते. गायला जाणवू देखील नाही. तापाच्या गोळ्या चालल्यानंतर ही काय नाही व्यवस्थित होते. तुम्हाला या सगळ्याचा अभ्यास आहे म्हणा? हाय. बर. 2011 पासून हळूहळू 1-2 वर्ष काय जमत नव्हतं. त्यानंतर जो 15 पासून 90% दवाखाना मीच बघतो घरचा.